कधी विचार केलाय का, आपण दिवसभर किती बोलतो, किती ऐकतो, किती प्रतिक्रिया देतो, पण तरीही मन शांत. तर याचं उत्तर समर्थ या 44व्या श्लोकात देत आहेत. ते म्हणतात, जर तुला खरे सुख हवे असेल, अंतर्मनात शांतता हवी असेल, तर 2 गोष्टी निश्चित करा. पहिलं म्हणजे वाणीवर संयम ठेवा आणि दुसरं म्हणजे दुष्ट संगत आणि मनाला अस्थिर करणारे वातावरण टाळा. हा श्लोक फक्त कमी बोला इतकासा साधा संदेश देणारा नाही, तर हा श्लोक मनाला प्रतिक्रिया. पण दिवसाच्या शेवटी मन थकलेले असते, कारण प्रत्येक शब्दामध्ये ऊर्जा खर्च होत असते. समर्थ म्हणतात, जर परमार्थ साधायचा असेल तर प्रथम वाणीवर नियंत्रण हवे, कारण वाणी ही मनाचे द्वार आहे. ज्याच्या शब्दांमध्ये अस्थिरता आहे, ज्याच्या मनातही अस्थिरता असते. पण येथे मौन म्हणजे फक्त तोंड बंद ठेवणे नाही, कारण काही लोक बाहेरून शांत असतात पण आतून विचारांचा बाजार भरलेला असतो. मुखाने न बोलते तरी अंतर्मनात संकल्प विकल्प सुरूच असतात. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, मौन प्रपंच हितकारक आहे, तीच खरी वाणी योग्य आहे. म्हणून समर्थ सांगतात, तुझ्या शब्दात
चांगुलपणा असावा, सच्चेपणा असावा. आज बहुतेक संभाषण कशावर चालते? दुसऱ्यांच्या चुका, नामा विणो मुख सर्पाचे ते बिळ. म्हणजेच भगवंताशिवाय बोलणे, जे मुख उघडले जाते बोलण्यासाठी, ते भयावह आहे. स्वामी विवेकानंद जेव्हा रामकृष्ण परमहंसांना भेटले तेव्हा रामकृष्ण परमहंस म्हणाले, बरे झाले तू आलास. प्रक्रिया अतिशय सूक्ष्म आहे. सुरुवात फक्त विचारांपासून होते. मन एकदा विषयातून वारंवार जाऊ लागते. मग त्या विषयाची गोडी वाटू लागते. पुढे त्या गोष्टीशिवाय समाधान मिळेनासे होते आणि शेवटी ती गोष्ट मिळाली नाही तर मन अस्वस्थ होते, चिडचिडेपणा होतो आणि क्रोधही वाढतो. समर्थ म्हणून सांगतात, नसे राम ते धाम सोडून द्यावे. कारण ज्या वातावरणात सतत विषय, भोग, निंदा, तुलना, स्पर्धा आणि मोह यांचे चिंतन चालते, तेथे मन अधिक बाहेर धावू लागते आणि मन बाहेर धावायला लागलं की भगवंताचा ध्यास कमी होतो. यासाठी आपण नेहमी मन शांत ठेवले पाहिजे. मनामध्ये सद्विचार येतील अशा वातावरणात आपण राहिलं पाहिजे. सुखा लागी आरण्य सेवित जावे. हा चरण खूप सुंदर आणि गूढ आहे. आरण्य म्हणजे येथे फक्त जंगल नाही. अरण्य म्हणजे एकांत, मनाला स्वतःशी भेटण्याची जागा. आज माणूस सतत लोकांमध्ये आहे, पण स्वतः पासून खूप दूर आहे. फोन, आवाज, सोशल मीडिया, चर्चा, धावपळ ह्यात तो गुंतलेला आहे. ह्यात स्वतःच्या मनाचा आवाज त्याला ऐकूच येत नाही. म्हणून समर्थ म्हणतात, जर खरे सुख हवे असेल तर थोडा वेळ एकांतात जा, निसर्गात बसा, शांत बसा, स्वतःला ऐका. कारण भगवंत बाहेर गोंधळात सापडत नाही, तर तो शांततेत स्वतःमध्येच अनुभवायला येतो. पाण्याचा तलाव जेव्हा स्थिर होतो तेव्हाच त्यात चंद्राचे प्रतिबिंब दिसते. तसेच मन शांत झाले की त्यात परमार्थाचे प्रतिबिंब दिसू लागते. हेच कारण आहे की ऋषीमुनी वनात जाऊन साधना करत होते. कारण बाह्य शांतता अंतर्मन शांत होण्यास मदत करते. पण समर्थ येथे आणखीन खोल अर्थ सांगतात. खरे अरण्य म्हणजे निसंगता. लोकांमध्ये राहूनही मन अलिप्त ठेवणे, प्रपंच करताना मन भगवंताशी जोडून ठेवणे. हा श्लोक आपल्याला काय शिकवतो? तर हा श्लोक आपल्याला हे शिकवतो,
भगवंत मिळवण्यासाठी जग बदलण्यापेक्षा स्वतःचं मन शांत करायला पाहिजे. मौन म्हणजे फक्त न बोलणे नाही, तर मनातील विचार सुद्धा थांबवणे. एकांत म्हणजे लोकांपासून पळणे नाही, तर स्वतःला स्वतःशी भेट घालून देणे. आणि भगवंताचा ध्यास घेणे म्हणजे फक्त मंदिरात जाणे नाही, तर प्रत्येक क्षणी अंतर्मनाला त्याची आठवण करून देणं, त्याच्याविषयी जागृत ठेवणं. समर्थ जणू आपल्याला सांगत आहे, तू बाहेर इतका धावत आहेस की तुला तुझ्यातला रामच दिसेनासा झाला आहे. ज्या क्षणी मन निसंग होईल, ज्या क्षणी विचारांचा आवाज शांत होईल, त्या क्षणी भगवंत दूर नाही, तर तू स्वतःमध्ये अनुभव घेशील. यामुळे ह्या श्लोकाचा अर्थ आपण हे समजू शकतो की मन शांत करण्यासाठी बाहेर कुठेही जाण्याची आवश्यकता नाही. आपल्या मनातील विचार जर आपण थांबवले आणि मन शांत केलं, भगवंताचरणी नामस्मरणाद्वारे मन जर रमवलं, तर आपल्याला आपल्यातील एकांतवास निश्चितच मिळू शकतो. जय जय रघुवीर समर्थ. ह्या श्लोकाचा अर्थ मला जसा समजला तसा मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. यातील जर काही त्रुटी असतील तर क्षमस्व. ह्या श्लोकांप्रमाणेच इतरही श्लोकांचे अर्थ जर आपल्याला जाणून घ्यायचे असतील तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.